चला उद्योजक बनूया। कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी। लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण। चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81। निसर्गाचा लहरीपणा, वाढलेली महागाई या सगळ्याचा सामना करूनही शेतकरी पाय रोवून उभा आहे। कसलीही तक्रार न करता तो उत्पादन करतो आणि त्यामुळेच आपल्या ताटात अन्न मिळतं। मात्र हा संयमी शेतकरी आक्रमक झाल्यास भल्या भल्यांच्या नाकेनं आणू शकतो। असंच काहीसं घडलंय सावडावात। संतापलेल्या शेतकऱ्यांनी मोठं पाऊल उचललंय। पाहुयात काय घडलंय। फोंडाघाट मृद आणि जलसंधारण विभागाचे उपविभागीय कार्यालयाकडून सावडाव धरणाचं काम शेतकऱ्यांना जमीन भूसंपादनाचा मोबदला न देताच केवळ संयुक्त मोजणीची नोटीस देत काम सुरू झालं। त्यामुळे संतापलेल्या शेतकऱ्यांनी ठेकेदाराला अडवत धरणाचं काम बंद पाडलं। सपाट केलेलं आहे, त्याचा तुमचा खरं तर अधिकार नव्हता, पण हे आमचं सगळं आता तुम्ही नुकसान केलेलं आहे, ते आम्हाला काही न कळवता तुम्ही केलेलं आहे। आमची रिक्वेस्ट आहे, झालं गेलं आता बस झालं, तुम्ही आज काम बंद करायचं। प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी गुरुवारी थेट धरण परिसरात जाऊन ठेकेदाराला जाब विचारला। त्याच्या मशिनरी डंपर धरण परिसरातून संतप्त शेतकऱ्यांनी बाहेर काढायला भाग पाडलं। एक महिना होऊन गेला काम चालू करून, आम्हाला कशाला नाही बोलवलं? बंद म्हणजे बंद, बंद म्हणजे बंद, काम चालू नाही, टाइम बंद करायचा। मशनी आमच्या जमिनीच्या काळावरती द्या लवकर, काढा काढ घे वर, मशनीवर काढा, आमची जमीन आहे, मशनीवर घ्या, बाहेर काढा, पुढे बंद म्हणजे बंद। एवढा काम केलं पुढे जाऊ नको। या शेतकऱ्यांच्या आंदोलनात शिवसेना ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष कन्हैया पारकर आणि कार्यकर्त्यांनी सहभाग घेत शेतकऱ्यांच्या भूमिकेला पाठिंबा दर्शवलाय। हे सगळी आमची वडिलोपरी जमीन होती, ती सगळी यांनी आम्हाला न विचारता संपूर्ण सपाट भाग करून टाकला आणि त्याचा मोबदला आम्हाला काहीच नाही आणि आमचा विचारपूस पण घेतलेला नाही किंवा आमका विचार कोण आलेला पण नाही दरवाजावरती। जमिनीमध्ये आमच्या काजू होते आणि अन्य झाडं होती, इथे लोक शेती करत होते, पण आता आम्ही येऊन बघतोय, आम्ही प्रशासनाकडे तक्रारी केलेल्या आहेत, पण तरी आता येऊन बघतोय तर यांनी इलिगली म्हणजे हे सगळं म्हणजे अगदी सगळं बघतोय आम्ही, तर आमच्या डोळ्यासमोर आता हे उद्ध्वस्त झालेलं आम्ही बघितलंय। त्यामुळे आम्हाला फार राग आलेला आहे आणि अशा पद्धतीने आमच्या पूर्वजांच्या जमिनी होत्या ह्या आणि ह्यांनी ह्या पूर्ण पूर्वजांच्या जमिनी विध्वंस करून टाकलेला आहे। जे काही आमच्या पूर्वजांच्या जमिनी आज त्यांच्यामुळे आमच्या सातबाऱ्यात लागल्या, त्यांचे आशीर्वाद आज आम्हाला मिळायला पाहिजेत आणि हे आज आम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या घशात अशा पद्धतीने टाकून देणार नाही। धरणाला आमचा विरोध नाहीये, पण ही ज्या पद्धतीने बेकायदेशीरपणे आमच्या जमिनींमध्ये घुसून आमच्या जमिनीची नासधूस केलेली आहे हे आम्हाला मान्य नाही। बरोबर आहे की नाही? हो बरोबर आहे, बरोबर। सावडाव धरणाचं जे काय आता काम चालू आहे याची निविदा 2 महिन्यापूर्वी निविदा काढण्यात आली होती, निविदा वर्क ऑर्डर वगैरे देण्यात आली होती। आम्हाला या इकडच्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं
की या जमिनीचा कोणताही मोबदला, या जमिनीचं कुठलंही मूल्यांकन न करता आमच्या जमिनीमध्ये अक्षरशः सर्व प्रकारच्या मशिनरी घेऊन जे काम चालू आहे आणि आमची जमीन उद्ध्वस्त करण्यात येत आहे. आमचं मूल्यांकन झालेलं नाही आहे, आम्हाला कुठला मोबदला ना गव्हर्नमेंटचं कुठलंही पत्रेवर आम्हाला झालेलं नाही आहे. आमच्याकडून कुठलंही संमतीपत्र घेतले नाही आणि संमतीपत्र जे घेतले दाखवतात ते आमची नाही आहेत, अशा पद्धतीची भूमिका इथल्या शेतकऱ्यांनी मांडली, आमची शिवसेनेजवळ मांडली. माननीय उद्धव साहेब आणि माननीय खासदार राऊत साहेब यांची भूमिकाच आहे की शिवसेना ही शेतकऱ्यांच्या बाजूने असणारी शिवसेना आहे. ज्यावेळी इथे शेतकऱ्यांचं समाधान होईल आणि जे शेतकऱ्यांना न्याय मिळेल तोपर्यंत शिवसेना या लढाईमध्ये या सगळ्या गावातल्या शेतकऱ्यांबरोबर राहणार आहे आणि ही भूमिका आमच्या वरिष्ठांची आहे आणि शिवसेनेची सुद्धा आहे. आमचं एवढंच या डिपार्टमेंटला म्हणणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक करू नका. शेतकऱ्यांची फसवणूक करून धरणं आम्हाला नको आहे, कारण ज्या पूर्वजांची जमिनी आहेत, ज्या लोकांनी शेतकऱ्यांनी इतकी जमीन ठेवलेली आहे, कोणाला विकली नाही आहे, इथेच ठेवलेली आहे स्वतःच्या, अशा जमिनी त्यांना विश्वासात न घेता उद्ध्वस्त केल्या जात आहेत. त्याचा आमचा विरोध आहे आणि हे सगळं जे काम चालू आहे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर या दोघांनी मिळून या शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. आणि आता या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की पोलीस स्टेशनमध्ये या सगळ्यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यासाठी आता पोलीस स्टेशन जाणार आहेत आणि त्यांच्या समवेत आम्ही शिवसेना त्यांच्या समवेत त्यांच्या पाठीशी राहणार. मुळात आम्ही शिवसेना ही शेतकऱ्यांबरोबर आहे. जो पाया आहे हा शेतकरी आहे आणि ह्याच शेतकऱ्यांना जर उद्ध्वस्त करून धरण नको अशी भूमिका सुद्धा शिवसेनेची आहे. मुळात या शेतकऱ्यांनी धरण नको म्हणून कधीच सांगितलं नाही. या शेतकऱ्यांनी संयुक्तिक मोजणी केली, संयुक्तिक मोजणीला मंजुरी दिली, पण ह्या लोकांची फसवणूक केली की यांना मोबदला मिळणार म्हणून सांगितलं. आता 2 महिने झाले यांना कुठलाही पत्रव्यवहार केला नाही आणि धरणाला विरोध कोणाचाही नाही आहे. फक्त एवढाच आहे की मोबदला जो आहे आमचा किती आहे आणि काय आहे हे न ठरवता हे उद्ध्वस्त केलं जातं. काम फक्त बिलं काढण्यासाठी आणि पैसे उकडण्यासाठी काम या अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर करत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.